तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आणि बघा आता करते बघा आवाज झालं. तर आज सोमवारच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे मंडळी मंडळी मंडळी. आज मी आलोय, शिव आलाय. बोल बोल, मी आलोय, बोल हाय हाय. तर गरम गरम नाश्ता बनतोय. काय बनतायत? पोहे. पोहे आणि खाऊ. पोहे बनतात. तर बघूया, रविवार गेलाय, सोमवार आलाय आणि पाऊस रात्रभर चांगला पडल्याने आता तो निवांत घेतोय. तर चला नाश्ता करूया, ऑफिसला जाऊया. चला गरम गरम पोहे दाखवूया. चला चल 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 पोहे दाखवूया. चला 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 आयुष्या पाहिजे. तर इकडे मस्त अशी आहे बघा, पोहे रेडी आहेत गाईच. वा, पोहे रेडी आहेत, खाणारा पण रेडी आहे. चला काय बोलतो बिलू, नाश्ता करून नाश्ता केल्यानंतर संध्याकाळी आईने बघा कामावर पिलूसाठी काय आणलेलं आहे भाई. वा वा, गावी जायला छोटीशी बॅग, पिकनिकला बॅग, सगळीकडे होईल ती बॅग. हे बघ असं असं आहे बघ बघ, हे असं खेचायचं. जा मामीला दाखव. हे वा, हे बंद करायचं, असं खाली करायचं. हाय शाबाश. अरे वा, एक नंबर बॅग, एक नंबर. याला आडवी करायची पहिली, आडवी अशी. आता खोलायची चैन. खोल भाया. कार्टून आहे, कुठला कार्टून आहे गाईच? कमेंट करा, कमेंट करा कुठला कार्टून आहे. कार्टून जाम खुश झालंय, त्याला बॅग घेतली. खोल ना भाई, खोल ना. इकडनं पण खोल ना यार, इकडनं खोल ना. हिला वर कर थोडी. पिल्लूची अशी बॅग आली. बसायचं ना हे बाई, धुवायला लागेल जरा. छान बॅग आलेले. आणि इकडे मस्त किती खुश झालाय बघा तो गाईच, किती खुश झाला. अरे वाय, फिरायला जायला बॅग झाली पिल्लूचे कपडे. बाय, बंद करा बंद करा, लोकांना दाखवू नका भाई, बघू नका आमची बॅग. हा कार्टून कुठला आहे? चैन लावती का ना, चल. ए उलटी उलटी उलटी, अशी खेचायची, अशी पकडायची. पुढे चाल, तिकडे पाठ कर. तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ. आणि हे खेच असं आहे बघ, असं खेचायचं बघ, बघ असं खेचायचं, असं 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 खेचायचं बघ. मी कसं चालतोय बघ, असं खेचायचं. खेचत घे. वांटा एक नंबर. हाय, ये देखो शिव का बैग, देखो देखो रे, देखो शिव का बैग देखो. शिवने काय काय भरले बघा. काय भरले दाखव पिलू. बघा बघा बघा, ओपन तर करा. टँग टँग ऐंग, किती खेळणी भरलेत. एवढी खेळणी कशाला? ही गावी घेऊन जायचे आहेत. गाडी घेऊन जायची. इकडे बलून ठेवलाय सेफ मध्ये. आणि इथे खेळणी सगळी घरी घेऊन जाणार ना तू आज? कुठे घेऊन जाणार आहेस तू? घरी. कशाला घरी? ही बॅग ठेव ना इथेच. मस्त आहे ना बॅग? कशी आहे? छान दाखव. दाखव ना कशी आहे. छान छान कर, छान छान कर. बोलून ठेवलाय हा फुटेल म्हणून याच्यात ठेवलं. आम्ही ठेवलाय पण लावलाय. पिंकी पिंकी. कुठला कलर आहे? येलो. येलो कलर आहे. पिंक कलर, पिंक कलर. रेड कलर. दाखव समोरून, दाखव तुझी बॅग समोरून, दाखव ना. याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये बघा, सारखं सारखं बघा. काय भरणार तू याच्यात? बाबांचे की आईचे? हा, कोणाची? वाव, सगळ्या तुटलेल्या फुटलेल्या बाईक आहेत ना. ट्रेन. अजून बंदूक दाखव तुझी बंदूक.
डिस्क्या कर का डिस्क्या डिस्क्या ही बघा बॉडी ट्रेन. अजून कपडे नाही भरणार मग तू याच्यात. आपण याच्यात बसून जाऊया. आपण कशाने जायचं. गेला तिकडे तो हा बेबी गेला तिकडे जाऊ दे. खेळणी आहेत ना तुझ्याकडे अजून. कॅरम पण कॅरम बरं आहे का याच्यात बसेल तुझा कॅरम. बंद कारण हे घरी घेऊन जाणार आहे सगळं ना पिलू. आई बाबाला दाखवले पण ते आई बाबांना दाखवायला सरप्राईज मी काय भरून आणलंय ना. बंद करे फोटोच्या खाली फोटोच्या खाली आणि बंद कर फोटो काढू ते काढतो मी बंद करतो. हात तर काढ कॅमेरावरून कसं दिसणार त्यांना मग. मी का फायनली बंद केली पिलीची सुटकेस. तू दाखव तू दाखव तू दाखव मी घेते व्हिडिओ. हा चल दाखव. शिदा कर अशी शिदा कर. हे बघा तिकडे लांब जा दिसत नाहीयेस व्हिडिओ मध्ये. अजून लांब जा. बघा कसा करतोय. त्याला काय सांगितलं आणि काय करतोय. कट बाय बाय नंतर भेटू. तर मित्रांनो सकाळच्या नंतर आणि शिवम आम्हीची मस्ती. तर मस्तपैकी काय येऊन जरा खाली गेलेलो आम्ही. तर लेट झालंय. पाऊस पण खूप. त्यात रिक्षा भेटत नाही. वैताग. तर सगळीकडे आंदोलनाची चर्चा चालू आहे. तेव्हा बरोबर आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कसा आहे. अजून मी ते क्लिप पण बघितली नाही यांची दोघांची मस्ती. तर भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.